फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। खूप छान थंडी पडलेली आहे आणि थंडीच्या सीझन मध्ये बाजारामध्ये सगळ्या प्रकारच्या छान छान भाज्या येतात। हिरव्या भाज्या, कंद, शेंगा सगळ्या प्रकारच्या भाज्या बाजारामध्ये दिसू लागतात। त्यामुळेच गुजरातमधला फेमस उंदियो ह्या सीझनला बनवला जातो। त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी उकडहंडी केली जाते, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा तसेच कंद उकडून खाल्ले जातात आणि ते पौष्टिक सुद्धा असतात। त्याचप्रमाणे आपल्याकडे जानेवारीमध्ये संक्रांत येते आणि संक्रांतीला भोगीची भाजी सुद्धा ह्या दिवसात केली जाते, कारण सगळ्या प्रकारच्या भाज्या ह्या भाजीमध्ये वापरल्या जातात। तर आज आम्ही वसई स्टेशनच्या आंबाडी रोड मार्केटमध्ये जाणार आहोत, जिकडे सगळ्या प्रकारची फळं आणि भाज्या मिळतात, अगदी ताज्या आणि होलसेल रेटनी। तर चला आपण तिथे जाऊया। सध्या कोविडची तिसरी वेव्ह चालू झालेली आहे आणि बरेचसे निर्बंध अटी लागू झालेले आहेत, त्यामुळे भाजी मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे माहिती नाही, पण चला आपण जाऊया आणि पाहूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. तर फ्रेंड्स, आता आम्ही वसई स्टेशनला पोहोचत आहोत। आम्ही 2 व्हीलरवर निघालेलो आहोत आणि वसई स्टेशन जवळील ब्रिज जवळून डाव्या बाजूला आता आम्ही टर्न घेतोय अंबाडी रोडला। आणि अंबाडी रोडला समोर तुम्हाला रिक्षा स्टँड दिसतोय आणि त्याच्यात थोडं पुढे गेले की अंबाडी रोडचं भाजी मार्केट लागतं। हे बघा, डाव्या बाजूला जैन मंदिर दिसत आहे आणि जैन मंदिर परिसरामध्येच हे भाजी मार्केट आहे। इथून सुरुवात होते भाजी मार्केटला। तर आता आपण इथे उतरूया, गाडी आम्ही पार्क करतोय। आता मी आंबाडी रोड भाजी मार्केटच्या समोर उभी आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारची भाज्या आणि फळं पाहायला मिळणार आहेत। चला तर आता आपण आज जाऊन पाहूया। हे बघा, सुरुवातीला फळवाले आहेत, सर्व फळ विक्रेते आहेत। सगळ्या प्रकारची फळं तुम्हाला इथे पाहायला मिळतील, वेगवेगळी आणि ताजी आणि खूप सुंदर अशी फळं इथे दिसत आहेत। पहा, अगदी सुंदर अशी मांडून ठेवलेली आहेत, रसरशीत आणि ताजी ताजी सर्व फळं दिसत आहेत। सगळ्या प्रकारची सीजनल फळं तुम्हाला इथे दिसत आहेत। स्ट्रॉबेरीचं सीझन आहे सध्या। ऊसाची गंडेरी दिसत आहेत, म्हणजे ऊस सोलून तुकडे केलेले आहेत। ही सर्व फळं इथे विकण्यासाठी कुठून आणली जातात ते आपण आता विचारूया। भैया, आप कहाँ से फ्रूट लाते हो बेचने के लिए? हाँ, कहाँ से लाते हो? मेरा तो वासी से आता है। वाशी से लाते हो? न्यू बॉम्बे। वाशी म्हणजेच नवी मुंबईवरून ही फळं आणली जातात असं ते म्हणाले। अगदी सगळ्या प्रकारची फळं आहेत। सणासुदीला इकडे आलं तर हमखास सगळ्या प्रकारची आपल्याला हवी ती फळं मिळणार आहेत। खरं तर यावेळेला आंबा सुद्धा इथे येतो, परंतु यावेळेला पावसामुळे आंब्याचा सीझन थोडासा लांबलेला आहे। और कैसा है रे? 80 रुपीज़ केजी। 80 रुपीज़ केजी। वासी से आता है। इधर से? वासी वाशी से आता है। इधर सब फ्रूट वाशी से आता है। हे पहा, हे बाजूला जे दिसतंय हे जैन मंदिर आहे। तुम्हाला मी बाहेरून दाखवलं होतं, आता आपण जवळून पाहूया। हा जैन मंदिराचा गेट आहे आणि मोठं सुंदर असं जैन मंदिर आहे आणि ह्या परिसरामध्ये हे सर्व भाजी मार्केट आणि फळ मार्केट आहे। वसई स्टेशनला आल्यानंतर आंबाडी रोड जैन मंदिर विचारलं तर तुम्ही सहज ह्या मार्केटपर्यंत पोहोचू शकाल। हे पहा, सगळ्या प्रकारची फळं दिसत आहेत इकडे। आता आपण पुढे जाऊन भाजी मार्केटसुद्धा पाहणार आहोत। हे बघा, अगदी लसूण पात, पाती कांदा, कोथिंबीर, वांगी सुद्धा इथे आहेत। सर्व भाज्या इकडे होलसेल दरामध्ये मिळतात। कांदे बटाटे सुद्धा होलसेलच्या भावामध्ये तुम्हाला इथे मिळतील। नासिक से आती है। सब होलसेल से? हाँ, सब होलसेल है। सब मार्केट में नासिक से आता है? नहीं, सब में कोई तो वासी से आता है, कोई नासिक से आता है। हमारा नासिक से आती है। तर ही सगळी भाजी वाशी मार्केटवरून आणि नाशिकवरून सुद्धा येते। तुम्हाला अगदी हवी ती भाजी तुम्हाला इथे पाहायला मिळेल। एकाच ठिकाणी सर्व भाज्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत। हॉटेलसाठी लागणाऱ्या, चायनीज फूडसाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या आहेत। हा पहा, झुकुनी, लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची,
बेबी पोटॅटो, चेरी टोमॅटो, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत ज्या हॉटेलमध्ये आणि चायनीज फूडसाठी वापरल्या जातात. त्या सगळ्या भाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. भैया आप भी वासी से लाते हो? भाजी वासी से ही लाते हो? हे बघा, जितकं तुम्ही पुढे चालत जाल तितकं सर्व हे मार्केट पसरलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि हे पहा, ह्याच मार्केटमध्ये श्रीकृष्ण पूजा भांडार आहे. इथे सगळं पूजेचं साहित्य तुम्हाला मिळेल. प्रत्येक सणाचं इकडे सुगडी सुद्धा आलेली आहेत. सणासुदीला, गणपतीमध्ये माझी एक तरी फेरी ह्या मार्केटला असते, कारण एकाच ठिकाणी फळं, भाज्या, फुलं सर्व इथे मिळतं. हे पहा, संक्रांतीसाठी भोगीची भाजी करण्यासाठी आणि उंदिओ करण्यासाठी सगळ्या भाज्या इकडे आहेत. सुरती पापडी आहे, घेवडा आहे, केळी आहेत, कोनफळ आहे, रताळी आहेत, वांगी आहेत, त्यानंतर तुरीच्या शेंगा आहेत, त्याचं कचोरी हळद आहे लोणच्यासाठी लागणारी. या सुरती पापडी कैसा दिया? 30 रुपये पाव. पाव किलो देना. छान ताज्या ताज्या भाज्या आहेत आणि संक्रांतीसाठी मी बऱ्याच भाज्या खरेदी केलेल्या आहेत आणि अजून काही मला भाज्या खरेदी करायच्या आहेत, त्या आता मी घेते. तर आता इथे मी बऱ्याचशा भाज्या खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला घरी गेल्यावर मी सर्व भाज्या दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही मार्केटमधून घरी आलेलो आहोत आणि खूप साऱ्या भाज्या खरेदी केलेल्या आहेत. खूप ताज्या छान छान भाज्या मिळाल्या मला. तर आता थोडासा वेळ झालेला आहे. संध्याकाळची जेवणाची तयारी आता मी करणार आहे आणि त्यानंतर निवांतपणे मी तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या आणल्यात ते सुद्धा दाखवणार आहे. फ्रेंड्स, आता मी फ्रेश झाल्यानंतर थोडीशी घरातली कामं आटपलेली आहेत आणि थोडासा निवांत वेळ आहे. तर मी तुम्हाला काय काय भाज्या आणल्यात ते दाखवणार होती, तर आता मी तुम्हाला दाखवते. तर बघूया आपण काय काय आणलंय. मी ह्या घेवड्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, त्याचबरोबर वांगी आणलेली आहेत. तुम्हाला मी दाखवलंय की तिकडे सगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या मार्केटमध्ये, ज्या आपल्याला भोगीच्या भाजीसाठी लागतात, त्या उंदियोसाठी लागतात, त्या सगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या. छान छान भाज्या होत्या. तर हे बघा, मी गाजर सुद्धा आणलेले आहेत जे आपल्याला संक्रांतीला लागतात. तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत मी. सुरती पापडी आणलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागतात हरभरे, तर मी हरभऱ्याचे दाणे आणलेले आहेत काढलेले. त्याचबरोबर संक्रांतीसाठी आपल्याला बोरं लागतात, ती आणलेली आहेत. ह्या पिशवीमध्ये कोनफळ, आमच्याकडे संक्रांतीला गोडवणी केलं जातं, त्याला कोनफळ लागतं, तर ते आणलेलं आहे जांभळ्या कलरचं. गोडवणीची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तेव्हा ही रताळी आणलेली आहेत. रताळी उकडून खायला पण चांगली लागतात. त्याचबरोबर टोमॅटो आणलेले आहेत. अगदी होलसेल रेटने त्या मार्केटमध्ये सर्व भाज्या मिळतात. सुरण आणलंय मी थोडासा. ऊस लागतात संक्रांतीला, ते आणलेले आहेत. त्याचबरोबर पाती कांदा आहे, आलं आहे. खूप साऱ्या भाज्या आणल्यात मी आणि थोड्याशा गावठी भाज्या ज्या आम्हाला पापडीला मिळाल्या त्या सुद्धा मी आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अल्कोहोल आहे. वालाच्या शेंगा मला आज मिळाल्या नाहीत चांगल्या गावठी, त्यामुळे मी त्या पापडीला जाऊन आणणार आहे. आणि हा पातीचा लसूण आहे, हा सुद्धा मी आणलेला आहे. हा भोगीच्या भाजीमध्ये, उंदियोमध्ये वापरतात आणि
हिवाळ्यामध्ये खाल्लेला चांगला असतो, त्यामुळे मी आणलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या मी आणलेल्या आहेत. काही अजून मला भाज्या हव्या आहेत, कारण काही भाज्या ह्या गावठीच चांगल्या लागतात. जसं मी तुम्हाला सांगितलं वालाच्या शेंगा, त्या आमच्या इथे जवळपास कुठे चांगल्या मिळतील तर मी घेणार आहे. मी तिथून आणल्या नाही. तिथे सुद्धा वालाच्या शेंगा होत्या, परंतु त्या गावठी नव्हत्या. तर अशा पद्धतीने आजचं हे मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून कळवा. तसंच संक्रांतीच्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. अर्पणा म्हात्रे चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. तर तिळाचे लाडू, तसेच आमच्याकडे केले जाणारे गोडवणी आणि पोळ्याची रेसिपी सुद्धा मी टाकलेली आहे चॅनलवरती. तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही नक्की त्या पाहून घ्या. तसेच आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे मला पुन्हा एकदा कमेंट्स करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.